रोहिणी मंडलिक रेसिपी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे। आज आपण अगदी खास पदार्थ पाहणार आहोत। कस्टर्ड पुडिंगसाठी लागणारे साहित्य पाहूया। 50 ग्रॅम कस्टर्ड पावडर घेतली आहे, साखर 50 ग्रॅम घेतली आहे, अर्धा लिटर फुल क्रीम दूध घ्यावं, बटर किंवा तूप 1 चमचा घ्यावे। आता आपण रेसिपीला सुरुवात करूया। अर्धा लिटर दूध आपण भांड्यामध्ये काढलं होतं, त्यातील 150 ml दूध बाजूला काढून घ्यावं। हे दूध आपण बाउलमध्ये ओतून घेत आहोत। या दुधामध्ये आपण कस्टर्ड पावडर मिक्स करूया आणि छानपैकी मिक्स करूया। थोडी गुठळी राहता कामा नये, त्यासाठी अगदी व्यवस्थित हे मिक्स करा। गॅसचा खटका ऑन करून आपण दूध ठेवलं आहे उकळी येण्यासाठी। साखर आता आपण ॲड केली आहेच। आता छान पूर्ण उकळी येईपर्यंत आपण हलवत राहायचं आहे। साखरही छान विरघळली जाईल। दुधाला मस्तपैकी उकळी आली आहे, पाहू शकता। आता आपण यामध्ये कस्टर्ड पावडर मिक्स केलेलं दूध ॲड करायचं आहे। ॲड करण्यापूर्वी थोडं पुन्हा एकदा हलवून घेऊया, म्हणजे खाली जे चिकटलेलं असतं ते छानपैकी मिक्स होऊन जाईल। आता हे मिल्क ॲड करताना एका हाताने आपण ढवळत राहायचं आहे आणि एका हाताने आपण हे मिल्क घालायचं आहे, म्हणजे गुठळ्या होणार नाहीत। आणखीन एक महत्त्वाची टीप येथे लक्षात ठेवा, हे जेव्हा तुम्ही कस्टर्ड पुडिंग करणार आहात तेव्हा जाड बुडाचंच भांडं घ्या, म्हणजे दूध तळाला चिकटत नाही आणि करपतही नाही। म्हणून शक्यतो तुम्ही जे भांडं जाड आहे तेच पुडिंग करताना वापरा आणि सतत ढवळत राहायचं आहे। मिश्रण घट्ट होईपर्यंत आता आपण हे हलवणार आहोत। भांडं खाली उतरवून घ्या आणि 1 चमचा बटर किंवा तूप ॲड करा आणि चांगलं मिक्स करा। चांगले मिक्स झालं आहे मिश्रण। आता आपण हे तूप लावलेल्या भांड्यामध्ये सर्व मिश्रण ओतत आहोत। आता थोडं हे गरम आहे, तोपर्यंत रूम टेम्परेचरलाच राहू दे आणि थोडं थंड झाल्यानंतर आपण हे फ्रीजमध्ये 2 ते 3 तास ठेवून द्यायचं आहे।
कारण हे कस्टर्ड पुडिंग एकदम गार थंडच खाण्यात मजा येते. मी सांगितलेल्या पद्धतीने तुम्ही बनवलेत तर अगदी तुमचंही पुडिंग अगदी छानच होणार. अगदी लहानांना मोठ्यांना सर्वांनाच हे पुडिंग आवडतं आणि हे पटकन बनलं जातं. त्यामुळं हे स्वीट डेझर्ट कधीही बनवायला काहीच हरकत नाही. आता हे सर्व एकसारखे करूया आणि थोड्या वेळाने आपण फ्रीजमध्ये हे ठेवून देऊया 2 ते 3 तासासाठी. थोडं साईडचं लूज करून घ्यावं चमच्यानी आणि एक प्लेट उपडी घालून आपण हे काढत आहोत. वाव, मस्तच. पाहू शकता किती मस्तच झालेलं आहे आपलं हे कस्टर्ड पुडिंग. आता आपण एक नाईफ घेऊन कट करूया. माझ्या चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीनं सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन आहे ते प्रेस करा, म्हणजे मी रेसिपी अपलोड केल्या त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पटकन मिळेल. माझ्या रेसिपीच्या अपडेट्ससाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, ते तर अगदी फ्री आहे. तसेच साईडला जे व्हिडिओ दिसत आहेत तेही क्लिक करून आवर्जून पहा. असेच आपण पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसह. थँक्यू.